स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण एक टेबल टॉप बघणार आहोत. टेबल टॉप आपण कसा बनवू शकतो, जो आपण शोधीसाठी ठेवू शकतो. तर फ्रेंड्स, सध्या लॉकडाऊन सुरू आहे, सर्वांना माहिती आहे आपल्याला. फ्रेंड्स, कृपा करून तुम्ही विनाकारण घराबाहेर फिरू नका, कारण पोलीस वगैरे माहिती आहेत आपल्याला किती आपल्यासाठी सज्ज आहेत. प्लीज कृपा करून तुम्ही बाहेर पडू नका. जे अत्यावश्यक कामं असतील, भाजी वगैरे दूध वगैरे आणायचं, तर तुम्ही बाहेर पडा आणि त्या बाहेर पडू नका. तर जर आपण आपल्या आज विषयाकडे बोलूया, तर आज आपण फ्रेंड्स लॉकडाऊन आहे आणि सगळे आपण घरी आहोत. तर काहीतरी आपल्याला विरंगुळा म्हणून आपण एक आज टेबल टॉप बनवणार आहोत. अगदी 5-10 मिनटातच होणार आहे. तर आपण सुरू करूया. फार प्रोफेशनली करता आपल्या घरच्या कटिंगने साड्या आपण करायचा प्रयत्न केला आहे. कारण तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा लॉकडाऊनमध्ये आणि कमेंटमध्ये नक्की कळवा मला. फ्रेंड्स, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला प्लीज लाईक करा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर बेल आयकॉन असेल ते तुम्ही दाबा, कारण त्याने तुम्हाला माझ्या व्हिडिओचे प्रत्येक नोटिफिकेशन मिळते. तर फ्रेंड्स, नक्की बनवा आणि मला नक्की कळवा तुम्ही कसं झालेलं आहे. तर फ्रेंड्स, आज मी निरोप घेतो. नंतर भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हॅपी गार्डनिंग आणि स्वतःची काळजी घ्या, आपल्या घरच्यांची